नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून ज्या लोकांकडे शेती नाही पण शेळी पालन करू इच्छितात याबद्दल माहिती पाहणार आहोत। तर मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली लाल अक्षरात सबस्क्राइब लिहिलेल्या बटनवर क्लिक करून त्याच्या पुढील बेल बटनही दाबा, जेणेकरून येणारे असेच व्हिडिओ आपणास पाहण्यास मिळतील। मित्रांनो, ज्यांच्याकडे जमीन नाही पण शेळी पालन करायचे आहे अशा अनेक लोक आहेत। जर का आपणास शेळी पालन करायचे असेल तर त्यामधील आपणास अनुभव असणे गरजेचे आहे, प्रशिक्षण घेणे गरजेचे आहे, तसेच प्रॅक्टिकल ज्ञान असणे सुद्धा गरजेचे आहे। फक्त एखादी यशोगाथा पाहून हा व्यवसाय सुरू करू नये, कारण पाहणे आणि करणे यामध्ये खूप फरक आहे। मित्रांनो, जर का आपल्याकडे जमीनच नसेल तर आपल्याला एक 2-3 पर्याय राहतात। पहिल्या प्रकारामध्ये आपल्याकडे जमीन नसेल तर शेड भाड्याने घ्यावा लागेल व चारा विकत घ्यावा लागेल। यामध्ये खर्च खूप होणार आहे, परिणामी नफा जास्त मिळणार आहे। यासाठी भांडवल जास्त लागेल। या प्रकारात जास्त रिस्क आहे, कारण शेळ्यांना चारा खूप लागतो आणि हा चारा विकत घ्यायचा म्हणालात तर आपल्याला तो खूप महाग घ्यावा लागतो। तसेच शेडला आपल्याला त्याचा जो काय रेंट आहे म्हणजे भाडे आहे ते प्रत्येक महिन्याला द्यावे लागेल। त्यामुळे जो काय मिळणारा नफा आहे तो कमी मिळणार आहे। त्यासाठी मंडळी आपल्याला खूप कष्टही घ्यावे लागेल, परंतु यातून मिळणारा नफा हा खूप कमी मिळेल, कारण आपला चाऱ्यावर खर्च होईल, तसेच रेंटवरही खर्च होणार आहे। त्यामुळे शक्यतो आपण या प्रकारे शेळी पालन करू नये। खूप रिस्क आहे, यामध्ये जास्त तोटाच होण्याची शक्यता आहे। चाऱ्याचे दर पाहायला गेलो तर सध्या चाऱ्याचे दर हे 3 रुपये ते 5 रुपये प्रति किलो एवढे आहेत। त्यामुळे आपण विकतचा चारा घेऊन जर शेळी पालन करायचे म्हणालात तर ते आपल्याला परवडण्यासारखे नाही आणि खर्चही जास्त होणार आणि मिळणारा नफाही कमी मिळणार आहे। आता दुसऱ्या प्रकारामध्ये आपण एखाद्या खेड्यातील जमीन भाडे तत्वावर घ्यायची आहे, कमी भाड्यावर, व त्यामध्ये स्वतः शेड उभा करायचा आहे अगदी कमी खर्चात, व शेळ्यांसाठी लागणारा हिरवा चारा लावायचा आहे। त्यामध्ये मेथी घास, दशरथ घास, मका, तसेच शेवरी, सुबाबळ, तुती यांची सुद्धा लागवड करायची आहे। हे सर्व स्वतः लक्ष देऊन केले तर परवडू शकते। एखाद्या कामगाराच्या भरोशावर शेळी पालन करू नये। तर मंडळी, या प्रकारामध्ये आपल्याला खूप जास्त नफा मिळू शकतो, कारण आपण एखाद्या खेड्यामध्ये राहणार आहोत आणि आपण समजा 1 एकर 2 एकर जमीन भाडे तत्वावर घेतली तर त्या ठिकाणी आपण भाडे अगदी कमी प्रमाणात द्यायचे आहे। जास्त भाडे दिले तर आपल्याला मिळणाऱ्या नफ्यामध्ये तूट होईल, म्हणून कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घेण्यासाठी आपण अगदी खेड्यात राहून हा व्यवसाय करायचा आहे। त्यासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता लागेल, तसेच हिरव्या चाऱ्याची आवश्यकता लागणार आहे। त्यामुळे हिरव्या चाऱ्याची लागवड करायची आहे, तसेच पाण्याची असणे आवश्यक आहे। त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपण या ठिकाणी सुद्धा जाऊन या प्रकारचे नियोजन करून त्या ठिकाणी शेळीपालन करू शकणार आहे। आता तिसऱ्या प्रकारामध्ये जर का आपण अर्धशहरी भागात राहत असाल आणि शेतजमीन नसेल तरीसुद्धा एक छोटीशी शेळीपालन करू शकतो। त्यामध्ये आपण राहत असलेल्या घराच्या टेरेसवर किंवा अंगणात 5 ते 7 शेळ्या पाळू शकतो, परंतु त्यांना चारण्यासाठी मोकळा एरिया असावा। चारा अडचणीच्या दिवसात विकतचा चारा टाकण्याची तयारीसुद्धा असावी। या प्रकारामध्ये नफा मिळण्याचे प्रमाण कमी आहे, पण आपल्या घरातील एखादी व्यक्ती रिकामी असेल तर हे काम करू शकते। आता चौथ्या प्रकारामध्ये आपण एखाद्या खेड्यात राहत असाल आणि शेतजमीन नसेल, राहण्यापुरती जागा असेल व छोटे अंगण असेल, अशा ठिकाणी सुद्धा शेळीपालन करू शकतो। महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी असे शेळीपालक आहेत ज्यांच्याकडे शेतजमीन नाही, ते दिवसभर रस्त्याच्या कडेने, नळाच्या कडेने शेळ्या चरतात, तसेच शेतकऱ्यांनी पिके काढल्यानंतर त्या ठिकाणी सोडतात। या प्रकारेही शेळीपालन करतात, पण या प्रकारात शेळ्यांची निगा चांगली राखली जात नाही। कायमचा चांगला चारा मिळेल याची गॅरंटी नसते। होणारी करडे ही सुदृढ होत नाहीत, त्यामुळे या प्रकारात नफा कमी मिळतो, परंतु शेळीपालन परवडते। तर मंडळी, आपल्याकडे शेती नसेल तर शेळीपालन पाहिजे तेवढे परवडत नाही, जास्त नफा मिळत नाही, परंतु योग्य नियोजन, अनुभव, प्रशिक्षण घेऊन स्वतः व्यवसाय केला तर परवडू शकतो। त्यासाठी जमीन अगदी स्वस्तात रेंटवर मिळणे गरजेचे आहे, तरच करावे। शेळीपालनामध्ये रिस्क आहे व फायदाही आहे। आपणास योग्य नियोजन जमले पाहिजे,
केवळ व्हिडिओ पाहून शेळीपालन करू नये। जर का शेळीपालनाचा अनुभव असेल, प्रशिक्षण केलेले असेल, प्रॅक्टिकल ज्ञान असेल तरच या व्यवसायात पडावे, अन्यथा या व्यवसायात पडू नये। तर मंडळी, व्हिडिओमध्ये जो काय आपण दुसरा प्रकार सांगितलेला आहे त्याप्रमाणे जर आपण शेळीपालन केले म्हणजे खेड्यात राहून रेंटवर जमीन घेऊन स्वतः शेड बांधून आणि शेडवर आपण खर्च अत्यल्प कमी करायचा आहे। शेडवर जास्त खर्च करायचा नाही। जर शेडवर जास्त खर्च केला तर आपलं जास्त भांडवल गुंतेल व मिळणारा नफा कमी होईल। त्यासाठी मंडळी आपण शेडवर कमी खर्च करायचा आहे, कमी खर्चात शेड बांधावे आणि रेंटही जमिनीला कमी द्यावा। जे शेतकरी आपल्याला कमी रेंटवर जमीन देतील अशा शेतकऱ्याची जमीन आपण रेंटवर म्हणजे भाडे तत्वावर घ्यायची आहे। त्या ठिकाणी चारा व्यवस्थापन योग्य करायचे आहे। शेळी पालन करण्यापूर्वीच चाऱ्याची लागवड करायची आहे, जेणेकरून ज्यावेळेस शेडमध्ये शेळ्या येतील त्यावेळेस आपल्या शेतामधील चारा त्यांना उपलब्ध झाला पाहिजे। या प्रकारे आपण मंडळी शेळीपालन करू शकतो। तसेच ज्यावेळेस पावसाळा असतो, ज्यावेळेस हिरवा चाऱ्याची जास्त उपलब्धता असते त्यावेळेस आपण त्याचे सायलेज करावे। म्हणजे मंडळी ज्यावेळेस पावसाळ्याचे दिवस असतात त्यावेळेस मकेचा वगैरे जास्त प्रमाणात आपल्याला पीक येते, त्यावेळेस ती मका आपण त्याचं मुरघास तयार करून ठेवला तर तो वर्षभर पुरू शकतो। अशा प्रमाणात आपण तो तयार करून ठेवावा। तसेच इतर हिरवळीचे पिके सुद्धा आपण शेतामध्ये घ्यावेत। शेळ्यांना हिरवे घास खूप आवडतात। तसेच काही वेळेस पावसाळ्यामध्ये आपल्याला शेळ्यांना सुका चारा सुद्धा देणे गरजेचे असते, त्यावेळेस आपण सुका चारा मार्केटमधून घेऊ शकता। त्यामध्ये तुरीचा भुसा असेल, शेंगांचे पाले असतील, भुईमुगाचा पाला असेल, तसेच इतर कडधान्यांचे जे काही भुसा असतो तो सुद्धा आपण शेळ्यांना देऊ शकतो। या प्रकारे मंडळी जर आपल्याकडे जमीन नसेल तरी सुद्धा आपण रेंटवर जमीन घेऊन कमी खर्चामध्ये शेळीपालन करू शकतो। परंतु या ठिकाणी आपण योग्य व्यवस्थापन करणे गरजेचे आहे, स्वतः लक्ष देणे गरजेचे आहे, तरच आपले हे शेळीपालन यशस्वी होऊ शकतं। जर का आपण एखाद्या कामगारांच्या जीवावर शेळीपालन सोडले तर हे शेळीपालन यशस्वी होऊ शकणार नाही। त्यासाठी आपण स्वतः शेडवर राहणे गरजेचे आहे। प्रत्येक शेळीवर व्यवस्थित वैयक्तिक लक्ष ठेवणे गरजेचे आहे। जे काही छोटी जन्मलेली पिल्ले आहेत त्यांचं व्यवस्थापन व्यवस्थित करणे गरजेचे आहे। शेळ्यांना वेळेवर वॅक्सिनेशन करणे गरजेचे आहे। त्यांचा आहार हा योग्य देणे गरजेचे आहे। तसेच आहारामध्ये योग्य चारा देणे गरजेचे आहे। तसेच त्यांना जो खुराक देणार आहे तो सुद्धा योग्य देणे गरजेचे आहे। त्यामध्ये आपण गहू देऊ शकता, तसेच मकाचा भरडा सुद्धा देऊ शकता। जर आपण चांगला खुराक, चांगला हिरवा चारा, सुका चारा या सर्वांचं योग्य व्यवस्थापन केले तर निश्चितच शेळीपालन आपल्याला परवडू शकणार आहे आणि नफाही मिळू शकणार आहे। तर मंडळी, रेंटवर जमीन घेऊ शकता, ती सुद्धा कमी रेंटवर असेल तरच आपल्याला हे शेळीपालन परवडू शकणार आहे, अन्यथा शेळीपालन आपल्याला परवडणार नाही। तर मंडळी, ज्या शेतकऱ्यांना जमीन नाही, जमिनीची कमतरता आहे, असे शेतकरी या प्रकारे शेळीपालन करू शकता आणि यातून नफा कमवू शकता। तर मंडळी, जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि अजूनही आपण आपल्या शेती गुरुजी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। धन्यवाद।